संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। जिल्हा संघाच्या अध्यक्षपदी भाजपचं प्राबल्य असताना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे व्हिक्टर डॉन्टस यांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ घालण्यात आली। राज्यात सुरू झालेल्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर कोकणात भाजप राष्ट्रवादी युतीची नांदी असल्याचं बोललं जात आहे। याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी दिलेली ही प्रतिक्रिया पाहूया। सहकार क्षेत्रामध्ये राजकारण असू नये आणि पक्षीय राजकारण तर असूच नये अशा तऱ्हेचे विचार आपले शिवरामभाऊ जाधव यांनी सतत व्यक्त केले। राष्ट्रवादीचे आमचे जे सहकार महर्षी होते त्यांचे विचार हे होते आणि त्याच्यामुळे ते नेहमी सांगायचे की आपली जी ज्यावेळेला आपण सहकार भवनामध्ये येतो त्यावेळेला आपली राजकीय पक्षीय पादत्राणे जी असतात ती बाहेर काढून ठेवली पाहिजेत। सहकारामध्ये पक्षीय राजकारण करू नये आणि योग्य माणसाला संधी द्यावी आणि योग्य तऱ्हेने सहकार क्षेत्र चाललं पाहिजे, तर या गोष्टी महत्त्वाच्या असतात। आणि त्यांच्याच बरोबर व्हिक्टर डॉन्टसने अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि आता तोच विचार मला इथे पण जिल्ह्यात दिसतोय की सहकार क्षेत्रामध्ये 8 भाजपचे असताना देखील सुद्धा तालुका अध्यक्ष प्रमुख असताना सुद्धा व्हिक्टर डॉन्टसची जी निवड झालेली आहे ती योग्य आहे, जिल्ह्याच्या सहकाराच्या दृष्टीने योग्य आहे, त्यांचा अनुभव आहे। यापूर्वी सुद्धा ते खरेदी विक्री संघाचे जिल्ह्याचे अध्यक्ष होते आणि त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा आपली विश्वासार्हता या जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्रामध्ये निर्माण केलेली आहे व्हिक्टर डॉन्टसनी आणि त्याचा सुद्धा व्यक्तिगत फायदा त्यांना झालेला आहे आणि तो विचार घेऊनच ते आपला सहकारामध्ये काम करत असल्यामुळे ते इतर पक्षांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा बरोबर घेऊन जाऊ शकतात असा विश्वास इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा वाटत असावा आणि त्यामुळे आज आपण पाहतोय की ही कशा तऱ्हेची चांगली निवड झालेली आहे। मी व्हिक्टर डॉन्टस यांचं अभिनंदन करतो आणि ज्यांनी त्यांना मतं घातली, पक्षविरहित मतदान केलं, त्याने योग्यच गोष्ट केली आहे सहकाराच्या दृष्टिकोनातून असं मला वाटतं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।